नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। प्रत्येक फळाचा एक विशिष्ट सीझन असतो, जसा आंब्याचा, पेरूचा, तसाच सध्या सीताफळचा सीझन सुरू आहे। म्हणूनच आज आपण सीताफळची बासुंदी बनवणार आहोत। तर सर्वात अगोदर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 1 लिटर दूध घेतलेला आहे, 2 सीताफळ घेतलेले आहेत, अर्धी छोटी वाटी साखर घेतलेली आहे आणि पाव चमचा वेलचीची पूड घेतलेली आहे। कढई मी गॅसवरती ठेवून घेतलेली आहे। स्लो गॅसवरती आता आपल्याला हे दूध उकळवून घ्यायचं आहे। जोपर्यंत दूध उकळते तोपर्यंत आपण सीताफळच्या आतला गर काढून घेऊया। इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली एक बाउल घेतलेला आहे। आता आपण हे सीताफळ असं ओपन करून घेऊया। हे बघा, आता आपल्याला याच्या आतला पूर्ण गर काढून घ्यायचा आहे। तर इथे मी एक चमचा घेतलेला आहे, तर चमच्यानेच आपल्याला हा सगळा गर ह्या चाळणीवरती काढून घ्यायचा आहे। याच प्रकारे आपण सर्व गर काढून घेऊया। दोन्ही पण सीताफळच्या आतला गर इथे मी चाळणीवरती काढून घेतलेला आहे। आता आपल्याला याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत। तर चाळणीवरती चमच्याने फक्त असं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून गर आहे तो आतमध्ये जाईल आणि बिया वरती निघतील। याच प्रकारे आपण मॅश करून याच्या आतल्या बिया काढून घेऊया। गराच्या आतल्या सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत। आता आपण हा गर ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया। जर का तुम्हाला असा थोडासा जाडसर नसेल ना हवा, तर तुम्ही थोडासा मिक्सरला सुद्धा हा फिरवून घेऊ शकता। आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया। दुधाला उकळ यायला सुरुवात झालेली आहे। आता आपल्याला चमच्याने एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे आणि साईडला जी मलाई अशी साठत राहील ना, ती आपल्याला असं चमच्याने यामध्येच आतमध्ये काढून घ्यायची आहे। याच प्रकारे आता आपल्याला हे दूध 1 लिटरचं जोपर्यंत अर्धा लिटर होत नाही तोपर्यंत असंच हलवून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला आता मीडियम करून घ्यायचा आहे, कारण का दुधाला आता उकळ आलेला आहे। दूध इथे आपण आटवून घेतलेला आहे। 1 लिटरचा आपण अर्धा लिटर होईपर्यंत आटवलेला आहे। हे बघा, मस्तपैकी दाटसर सुद्धा झालेला आहे। आता आपण यामध्ये घेतलेली साखर ॲड करणार आहोत। सीताफळ सुद्धा गोडच असतंय, त्यामुळे आपण साखर इथे कमी ॲड केलेली आहे। जर का तुम्ही जास्त गोड खात असाल तर 1-2 चमचा साखर यामध्ये जास्त टाकू शकता, किंवा कमी गोड खात असाल तर थोडीशी कमी साखर यामध्ये तुम्ही टाकू शकता। आता आपल्याला ही साखर यामध्ये पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे। तोपर्यंत आपण हे दूध पुन्हा आता उकळवून घेणार आहोत। साखर पूर्णपणे दुधामध्ये विरघळेपर्यंत आपण हे दूध व्यवस्थित उकळवून घेतलेलं आहे। आता आपण जी पाव चमचा वेलचीची पूड घेतलेली ती यामध्ये टाकून घ्यायची आहे। याने स्वाद खूप छान येतो। अगदी कमी टाका, जेणेकरून आपल्याला सीताफळचा जास्त करून स्वाद हवा आहे, त्यामुळे वेलचीची पावडर अगदी कमी टाकून घ्यायची आहे। मिक्स करून घेऊया। आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही बासुंदी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे। इथे आपली बासुंदी पूर्णपणे थंड झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर ही किती दाटसर झालेली आहे। तर इथे आपली ही नॉर्मल बासुंदी तयार झालेली आहे। यामध्ये जर का तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकले ना, तर ही मस्तपैकी ड्रायफ्रूट्स बासुंदी तयार होते। आता आपण जो सीताफळचा पल्प काढून घेतलेला आहे तो सर्व यामध्ये काढून घेऊया। हा जवळपास 1 मोठी वाटीभर पल्प आहे। तर 1 लिटर दुधासाठी एवढा पल्प एकदम परफेक्ट आहे। आता आपण हा यामध्ये मिक्स करून घेऊया। हे बघा, मस्तपैकी आपण सीताफळचा जो गर आहे तो यामध्ये मिक्स करून झालेला आहे। तर इथे आपली सीताफळ बासुंदी बनून तयार झालेली आहे। आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली सीताफळ बासुंदी बनून तयार झालेली आहे आणि ती मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून सुद्धा घेतलेली आहे। ही तुम्ही फ्रीजमध्ये 2-3 तासासाठी ठेवून थंड करून मग खाऊ शकता। त्याचा स्वाद खूपच छान लागतो।
दसरा असो किंवा दिवाळी, पाहुण्यांसाठी व घरच्यांसाठी काहीतरी स्पेशल तर केलंच पाहिजे. सध्या सीताफळाचा सीझन सुरू आहे. अशातच बाजारातही सीताफळापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थांची रेलचेल सुरू आहे. पण प्रत्येक वेळी बाजारातून हे पदार्थ विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने तुम्ही सीताफळाचा वापर करून एखादा पदार्थ तयार करू शकता. म्हणूनच आज आपण सीताफळ बासुंदी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहिले. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी.